यानंतर बुलेटिन मध्ये एक ब्रेकिंग न्यूज येते, उद्यापासून एसटी कर्मचारी संघटनेचं आंदोलन सुरू होत आहे. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीकडून आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन देण्याची त्यांची मागणी आहे. त्यामुळेच ऐन गणेशोत्सवात भाविकांना संतापाचा संपाचा फटका बसणार असल्याचं आता दिसतंय. सूरज मसूरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. सूरज, काय सविस्तर अपडेट? काय तांत्रिक कारणास्तव सूरज आपल्यासोबत जोडले गेले नाही, पण ही आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. उद्यापासून एसटी कर्मचारी संघटनेचं आंदोलन सुरू होत आहे. कर्मचारी संपावर जाण्याची हाक त्यांनी दिलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच आम्हालाही वेतन द्या अशी मागणी एसटी कर्मचाऱ्यांनी केली आहे. त्यामुळेच ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावरती भाविकांना या संपाचा फटका बसणार असल्याचं चिन्ह आहे. प्रशासन याकडे लवकरात लवकर लक्ष देईल आणि भाविकांची ही जी अडचण आहे ती दूर करेल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते. सूरज मसूरकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सूरज, काय सविस्तर अपडेट आहे? ऐन गणेशोत्सवात भाविकांना संपाचा फटका बसणार असं दिसतंय. पाहायला गेलं तर गणेशोत्सव आहे आणि त्यामुळे कोकणामध्ये जाणाऱ्या गणेश भक्तांची जी आहे ती खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्यामुळे कुठेतरी गणेश भक्तांना कोकण वासियांना कुठेतरी या सर्व समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. कारण एसटी कृती समितीने उद्यापासून राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा जो आहे तो दिलेला आहे. त्यांचे काही प्रलंबित मागण्या होत्या, त्या मागण्यासाठी त्यांनी या आधी देखील आंदोलन केलं होतं, मात्र अजूनही त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सोडवण्यात आलं नाही. त्यामुळे कुठेतरी उद्या राज्यभर निदर्शने किंवा आंदोलन किंवा मग एसटी संपावर जाण्याचा इशारा जो आहे तो दिलेला आहे. त्यांचा प्रलंबित महागाई भत्ता हो, त्याच्यामधील फरक असेल, घरभाडे असेल, तसेच वेतनवाढीचा मुद्दा असेल, खासगीकरण बंद करा, अशा अनेक मुद्द्यांना धरून अनेक दिवस झाले ते आंदोलन करत होते, मात्र त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्यामुळे कुठेतरी उद्यापासून राज्यभर निदर्शने आंदोलन करणार असा इशारा जो आहे तो एसटी कृती समितीने दिलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी या सर्व गोष्टीचा फटका कोकणवासियांना बसणार असं दिसून येते. धन्यवाद सूरज या सविस्तर अपडेटसाठी. आपल्याकडून वेळोवेळी अपडेट घेत राहू. तर आत्ताची ही मोठी बातमी आपण पाहतोय, उद्यापासून एसटी बंदची हाक देण्यात आली आहे. कोकणवासियांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे.